तरी पोहा, you know तरी पोहा? No? No. आलू गोंडे? What is Indian. नमस्कार, मी आहे निखिल. स्वागत आहे तुमचं इंडियन फूडप्रिंट या चॅनलमध्ये. तर आज टोमॅटो चटणी आणि राईस करणार आहे. तर थोडीशी टोमॅटो चटणी आहे ती थोडीच मी स्पायसी करेल, कारण की इव्हनला स्पायसी आवडते. तर बघू. हां, इकडे आहे किचन इव्हनचं, आणि हे कॉस्मॉस जेवत आहे की. आम्ही सुपर मार्केटमधून टोमॅटो आणले, मी मॅगी आणली. हावाला एक मोठा कांदा आहे, हावाला कांदा. हे इव्हाननं मला सांगितलं गाजरचं काय आणि पत्ताकोबीचं काहीतरी आहे. आणि हे ज्यूस आणला मी. तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितलंच असेल. हे इव्हानने घेतलं. मला ते पीनट आहे. मला माझ्या तोंडात विवानच दिलं, कारण की माझ्या भावाच्या मुलाचं नाव आहे विवान. हे डाळ, हे तूर डाळ की चना डाळ मला काही समजलं नाही. इव्हान म्हणतं की याला शिजायला खूप वेळ लागते, जर तुला लवकर शिजवायचं असेल तर रात्रभर भिजू घाल याला. आणि हे आहे तांदूळ इकडले वेगळेच आहे, असं म्हणजे बुडकावून आहे सर्व. बघूया. आणि ही आहे चटणी, कारण की इकडे यांनी स्पायसी खात नाही, ते छोटे छोटे पॅकेटच आहे चटणीची वगैरे. इव्हन इकडे भांडे धुता. पहिले कांदा चिरेल मी, आणि त्याच्यानंतर टोमॅटो चिरेल. हे चिकन कापायचं चाकू आहे, कोंबडी कापते. आणि या चाकूने खूप लवकर कापता येते. Nose is company. I don't know. This is used. It's Indian tobacco. Okay. You use in your hookah. What? Yeah, this tobacco used in your hookah. Hookah? Hookah. Hookah, yeah. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की इव्हान भाऊसाहेब जे हुक्का ओढतात नाही ते तंबाखू टाकतात. तर ह्या तो इंडियाचा तंबाखू हुक्क्यामध्ये टाकते ते. आणि हे 2 पान मसाला वगैरे आहे, हे पण इंडियाचे आहे. पान मसाला हे 2. आणि तिकडं येऊन भाऊसाहेब बियर आणि चकना खातात. हे आपला पॅन आहे, यात मी थोडासा तेल टाकतो. मी आधी टाकलं त्याच्यात तेल, मी आता पुन्हा टाकलं थोडं. तेल गरम झालं त्याच्यात मी कांदा टाकतो, कारण की इकडे मोहरी वगैरे जिरं वगैरे काहीच नाही इकडे, लसण वगैरे काहीच नाही, फक्त कांदा मिळाला मला. होय, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण कांदा टाकू. तर खूप दिवसापासून मी आता आज इंडियन फूड खातो, नाही तर ब्रेड मॅगी हेच खात होते. मी इंडियावरून येताना ह्या मॅगी मसाल्याचे पॅकेट आणले होते 10-12, कारण की मला माहीत होतं इथे जेवणाचे खूप हाल होणार आहे. तर मी हे 10-12 पॅकेट आणले होते. जर तुम्ही बाहेर देशात जात असेल तर हे मॅगी मसाल्याचे पॅकेट
नक्की घेऊन जा, कारण या मसाला मॅगीने इंडियन फूडची चव येते थोडी, म्हणून. आपला स्वयंपाक झालेला आहे. हे टोमॅटो चटणी आणि हे राईस. आता आपण इवानला बोलू. इवान, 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 कम. रेडी? यू हंग्री? Yeah. कारण की इवान लवकर जेवतो, मला माहीत होतं काल, कारण की मी आलो ना काल इथे, तर मला लवकरच जेवायला दिलं 7:30-8 वाजता, म्हणून त्याला भूक लागलेली आहे आता. ओके. इन इंडिया ईट बाय हँड, ईट बाय हँड. इंडिया नो स्पून. यू इफ यू वांट यू ईट बाय स्पून. यू लाईक? genuine review. You like Indian food? Yeah. खूप दिवसानंतर जेवत आहे मी आज ना, आज जेवल्यासारखं वाटत आहे. I think in India it's more spicy. Yeah, more spicy. Yeah, it's good. For you it's okay? It's okay. Give me rating 1 to out of 5. Rating? Spicy rating. No, spicy no. All. I think 4. 4, okay. That's mean you like? You like? Yeah. Okay. इव्हनला आपलं जेवण आवडलेलं आहे इंडियाचं. I think 5 is curry. What? 5 is for curry. Rating चिकन 5. करी. Yeah. खिचडी is favorite Indian food. खिचडी. खिचडी कधी फेवरेट राहते जेव्हा घरच्यांना त्रास येते स्वयंपाक करायचा, तेव्हा खिचडी फेवरेट राहते. रशियामध्ये तांदूळ जे आहे ना ते एवढे चांगले भेटत नाही. इव्हन पण मला सांगत होता, आणि इथे मी सुपर मार्केटमध्ये पण बघितलं, जे तांदूळ होते ना ते पूर्ण कंट्रोल सारखे होते, असे जाडे ठोकळ होते. इन रशिया राईस नॉट गुड. सो ओके. जे हाताने खायची मजा आहे ना ते चमच्याने खाण्यात मजा येते. इव्हन भाऊसाहेब आहे ते आता त्याच्या हुक्क्याची तयारी करते. हुक्का Yeah, after dinner. आफ्टर डिनर. ओके. यू नो तरीपोहा? यू नो तरीपोहा? नो? आलू बोंडे? What is इंडियन फूड, इंडियन फेमस फूड taripwa? फॉर ब्रेकफास्ट. अँड यू नो समोसा? नो समोसा. Samosa? No. मी आज इंडियन रेस्टॉरंटमध्ये विचारलं की इंडियन थाली कितीची आहे, तर ते सांगत होते मला 2000 ते 2500 पर्यंत आहे. खूप महाग आहे ते इंडियन फूड. आणि तिथे समोसे मी विचारले, तिथे समोसेची ॲड लागली होती, तर ते होते 200 रुपयात 2 समोसे. खूप महाग आहे ते. हे ज्यूस आहे मग आम्ही घेतलेलं, आणि हे मग आम्ही घेतलेलं ते पत्ताकोबी आणि गाजरचं आहे. तर इव्हान मला खूप फोर्स करत होता एकदा खाऊन बघ म्हणून ते आम्ही घेतलेलं. तर मी ट्राय करून बघतो कसं आहे ते. नाही आवडलं मला. जे कांदा आहे, गाजर आहे आणि थोडं खारट लागतं. आज जेवल्यासारखं वाटत आहे खूप दिवसांनी पोटभर.
इवान मला सांगत होता त्याच्या मूळ गावाला ट्रेनने जायला 2 हप्ते लागते, कारण की त्याचं गाव जपान, चायना आणि रशिया या बॉर्डरवर आहे. खूप झोप येतं आम्हाला, कारण की एवढी झोप का बरं येते मला, कारण की इंडियामध्ये मला इंडियाची सवय आहे ना. तर इथे आत्ता किती वाजले, इथे आत्ता वाजले 12:15 आणि इंडियामध्ये वाजले असेल 2:30 वाजले असेल, अडीच वाजले असेल. त्यामुळे मला खूप झोप येते. आता ती काडी फेकली, आता तिथून कॉस्मोस घेऊन येईल.